हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची वाटून भाजी। तर इथं मी बटाटे स्वच्छ धुवून सालीसकट चिरून घेतलेले आहेत। ह्या भाजीमध्ये आपल्याला बटाट्याची साल ठेवायची आहे कारण खूप छान चव येते त्यांनी। तर इथं मी 4 बटाटे घेतलेले आहेत। आता वाटण्यासाठी सांगते। छोटे कांदे 4, 1 वाटी सुकं खोबरं, ह्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणे वापरू शकता पण खोबऱ्याने छान टेस्ट येते। अर्धा इंच आलं, 2 हिरवी मिरची, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठे चमचे भरून धणे, 1 मोठा चमचा भरून पांढरे तीळ। आता हे आपण सगळं साहित्य भाजून घेणार आहे। हा कांदा मी डायरेक्ट गॅसवर भाजलेला आहे पण आपण परत तेलामध्येही परतणार आहे। आता आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया, मग आपण ह्याचं वाटण तयार करू, मग ही भाजी बनवणार आहे। इथे मी तवा ठेवलेला आहे मसाले भाजण्यासाठी। तर सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, हे कांदे थोडेसे परतून घेणार आहे। ह्यांना असे दाबून घ्यायचे आहे। ऑलरेडी शिजलेले आहे, भाजलेले आहेत गॅस, तरीही हे तेलावरती थोडेसे परतायचे आहे। आता इथं आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि ह्यांना छानपैकी परतणार आहोत। आता हा कांदे छान भाजले तर ते काढून घेऊया आणि सुकं खोबरे ते छानपैकी आपण भाजून घेऊया। लालसर भाजायचं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे भाजून घेणार आहोत। छान असं लालसर कलरवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। खोबरं पटकन करपतं, त्यामुळं सतत ह्याला हलवत राहा व्यवस्थितपणे। छान असं लालसर करून घ्या ह्याला। हे पहा, भाजलं की वाटण्यासाठीही सोपं जातं। हे पहा, छान असं लालसर झालेलं आहे। आपण ताटामध्ये काढून घेऊया। हे पहा, इथे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण काय करायचं आहे, मिरची, लसूण, आलं हे टाकून द्यायचं आहे भाजण्यासाठी। त्याच्यासोबतच आपण धणे आणि तीळ पण टाकणार आहोत आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला। हे पहा, आता हे व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे। तीळ, धणे, आलं, लसूण आणि मिरची। तुम्ही इथे तिळाच्या ऐवजी चण्याची डाळ, शेंगदाणे काही घेऊ शकता, तुम्हाला जे आवडेल ते। बरेच लोक चणा डाळ आणि तांदूळही टाकतात, मीही टाकते, पण आज वेगळ्या प्रकारची बनवत आहोत आपण भाजी, त्यासाठी तीळ आणि धणे लागतात आपल्याला। हे पहा, आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया। हे पहा, आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे। आता आपण हा वाटून घेऊया मिक्सरला थंड करून। हे पहा, इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण केलं होतं ते आपण आता तेलावर परतणार आहे। आता हे छानपैकी आपण वाटण परतून घेऊया।
छान असं तेलावर हे परतून घ्यायचं आहे. हे पहा आपले मसाले छान परततोय. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की मसाल्यांमध्ये काय घेतलेलं आहे. हा आहे काळा मसाला 1 मोठा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा हळद. आता आपण हे मसाले ह्याच्यात टाकणार आहे आणि हे पण परतून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे या मसाल्यासोबत हे गरम मसालेही परतून जातील. सतत हलवत राहा, नाहीतर तुमचा मसाला खाली लागू शकतो. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतला की भाजी खूप छान टेस्टी होते. आणि एक साईडला तुम्हाला गरम पाणी करायला ठेवायचं आहे, कारण आपण या रस्स्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. गार पाणी टाकलं तर भाजीची चव बिघडते. तर ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे पहा मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बटाटे टाकणार ह्याच्यामध्ये. बटाटे छान असे मसाल्यावरती परतून घ्यायचे आहे. तर बटाटे परतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. तुम्हाला जितका रस्सा करायचा आहे किंवा घट्टसर भाजी करायची आहे त्याप्रमाणे टाका. बटाटेही शिजतील पाण्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता मीठ टाकलेलं आहे. आता आपण बटाटे शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेणार आहे. हे पहा आपली बटाट्याची रस्सा भाजी कशी दिसत आहे. तुम्हाला पातळ घट्ट जशी तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही ह्याच्यात रस्सा करा. आता आपण बघणार आहे की बटाटा शिजला आहे का नाही. हे पहा एक सुरी घ्यायची आहे आणि अशी हे पहा एकदम आरामशीर कट होतोय. बटाटा शिजलेला आहे आपला. तर आता जर तुम्हाला रस्सा आटवायचा असेल तर तुम्ही आटवून घेऊ शकता किंवा अशी रस्सा भाजी एन्जॉय करू शकता. तर आता मी थोडासा रस्सा आटवणार आहे. हे पहा आपला रस्सा तयार आहे आणि मी इतपत घट्ट ठेवलेला आहे. आता मी रस्सा भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा आपल्या रस्सा भाजीवर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. आता मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली भाजी रस्सा भाजी कशी दिसती आहे. यमी यमी टेस्टी टेस्टी दिसती आहे ना, छान छान. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली वाटून केलेल्या बटाटा रस्सा भाजीची, तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्हीही बनवून पहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये ज़रूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये विचारा.